नमस्ते. आज मी एकदम कमी साहित्यामध्ये दोन वस्तू बनवून दाखवणार आहे. ते पण पुरी आणि भाजी. आपण एका भाजीचे दोन प्रकार करणार आहे. ते काय झालं, पप्पूने एक दुधी आणला होता, तर दुधीचा म्हटलं एक भाजी बनवली तर अर्धा उरतो, तर काय करू, तर म्हटलं त्याच्याच दुधीची मी पुऱ्या बनवते. असं तुम्हाला दोन म्हणजे एका भाजीचे दोन प्रकार मी आज करून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक दुधी आहे ना, साल काढून अशी फोडं करून घेतले. हे भाजीसाठी घेतले. याचे जाडे बिया असतात ना, ते काढून टाकायचे. त्याचा काय काय कोवळा असतो, दुधी कोवळा असतो त्याचे घ्यायचे. आणि आपल्याला पुरीसाठी पाहिजे ना, तर मी दुधी आहे ना, असं कुकरला मी 3 शिट्या करून घेतले. असं दुधी आपल्याला पुरीसाठी. यात आपल्याला आहे ना, ही आपल्या शिजलेली फोडं मिक्सरला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम शिजलेली आहे बघा. आणि याची पण साल काढून घेतलेली आहे. साल काढून त्याच्यात कडक बिया असतील तर बिया काढून टाकायचे. याची आपल्याला पेस्ट करायची आहे. हे पाणी आपल्याला वापरायला घ्यायचं आहे. मस्त पेस्ट झाले. आता मी काय करते, पहिला आहे ना, मी पीठ भिजवून घेते. आपल्याला जशी पुऱ्या बनवायची असतील ना, आपल्याकडे जास्त खाणारी माणसं असतील तर आपण जास्त करायची. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, थोडासा मसाला टाकायचा. आणि आपल्याला याच्यामध्ये ही आपली वाटलेली पेस्ट टाकायची. आपल्याला समजा जास्त पीठ लागला ना, तर आपण टाकायचं अजून. कारण पेस्ट आपली जास्त झाली ना, तर पीठ आपण जास्त घ्यायचं. थोडं पाणी लागलं तर आपण थोडं पाणी टाकायचं. पण आपण चपातीचं पीठ भिजवतो ना, तसंच आपल्याला पीठ भिजवायचं आहे. पीठ असं मळून घ्यायचं, चांगला असं टाईट मळायचा. एकदम पण टाईट नाही, आपण चपातीला जसं मळतो ना तसं मळायचं. आता आपल्याला आहे ना, भाजी करेपर्यंत हे पीठ आहे ना झाकून ठेवायचं. आणि तोपर्यंत आपल्याला आता भाजी करून घ्यायची. आता मी हा दुधी कापून घेतलाय. तुम्हाला आहे ना, याच्यासाठी लागणारं एकदम कमी साहित्य आहे बघा, ते तुम्हाला मी दाखवते. हा एक छोटा कांदा घेतलाय, बारीक चिरून घेतलाय. हा थोडासा म्हणजे छोटा एकदम टोमॅटो होता, तो घेतलाय बारीक कापून. थोडा अर्धा चमचा कमी जिरा, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हळद घ्यायची आहे पाव चमचा. आपल्याला अर्धा चमचा मिरची मसाला. आणि शेंगदाण्याचं कूट आहे ना, आपण समजा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घ्यायचं. आणि आपलं असेल ना, घेतलं तर एकदम छान लागते भाजी, म्हणजे आपण टाकलंच तर. आणि समजा तुम्ही खोबरं जर असेल ना तुमच्याकडे, ओलं खोबरं, तर तुम्ही ओलं खोबरं सुद्धा भाजीमध्ये टाकू शकता. या शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तुम्ही ओलं खोबरं टाकू शकता. कारण आता कसं माहितीये, खोबरं टायमाला भेटत नाही ना, नारळ, त्याच्यामुळे आपल्याला शेंगदाण्याचं कूट वापरायला लागतोय. आता मी गॅसवर तवा ठेवलाय. हा तवा माझा खोल आहे ना, म्हणून ह्याच्यामध्ये मी भाज्या वगैरे सगळं बनवते. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते. आता आपलं तेल तापलंय, त्याच्यामध्ये जिरं टाकते. जिरा आपला चांगला तडतडला ना, की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा बघा चांगला फ्राय करून घेतलाय. म्हणजे आपल्याला एकदम लाल नाही करायचं आहे, असं थोडा फ्राय करायचा 1 मिनिट. आणि आता त्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकते. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. आता हे आहे ना, आपल्याला टोमॅटो म्हणजे आधी विरघळून नाही घ्यायची आहे, कारण आपल्याला जी भाजी आहे ना त्याच्यातच वाफेवर शिजवायची आहे. आणि एकदम कमी साहित्यामध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. आता त्याच्यामध्ये हे दुधी टाकते. आता एकत्रच आहे ना, सर्व आपल्याला मसाले टाकायचे आहे त्याच्यामध्ये. मसाला टाकला 1 चमचा. हळद टाकायची आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. आता बघा, एक दुधी आणि 2 प्रकार. कसं छान आहे की नाही आपलं जेवण. आणि शेंगदाण्याचं कूट आपलं आहे ना, शेवटला टाकायचं आहे. कारण शेंगदाण्याचं कूट आपण टाकलं ना आता, की भाजी आहे ना खाली चिपकते. आता मी 1 मिनिट ढवलत होते. आता चांगले ढवळून झाले बघा, एकदम सगळा मसाला छान लागलाय.
आता मी याच्यावरती आहे ना 2 मिनिटासाठी झाकण ठेवते आणि गॅस आपला आहे ना फुल आहे. आता आपली भाजी आहे ना 3 मिनिटं झाली आहे. आता आपली बघूया काढून, झाकण काढून. भाजी आपली मस्त छान होते बघा. आहे की नाही, कमी साहित्यामध्ये आणि झटपट आपली भाजी. आता याच्यामध्ये आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकते आणि एकदम बारीक गॅस करून मुरायला ठेवते आणि पुऱ्या बनवून घेते. हे आपलं शेंगदाण्याचं कूट. आता शेंगदाण्याचं कूट नसेल ना तर आपली भाजी बघा अशी रेडी झाली. फक्त आपल्याला आहे ना 2-3 मिनिटं बारीक गॅस करून मुरायला ठेवायची, मग आपली भाजी रेडी होईल. आता आपल्याला जरा टेस्टी पाहिजे ना, म्हणून आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. म्हणजे आपली भाजी आहे ना ग्रेव्ही टाईप चांगली बनते, म्हणजे मसाला पण खायला छान लागतो. आता आपल्याला भाजी आहे ना 2-3 मिनिटासाठी बारीक गॅस करून ठेवते आणि तुम्हाला पुऱ्या लाटून दाखवते. आता तुम्हाला पुऱ्या लाटायला येतच असतील, पण कसं माहिती, आता आपल्याला मला पुऱ्या बनवायचीच आहेत ना, आता तुम्हाला मी दाखवते. आपले भाजी होईपर्यंत पीठ भिजवून ठेवला होता आणि पीठ बघा मस्त छान झालाय. आता परत थोडासा चांगला मळून घ्यायचा, हाताला सुका पीठ लावून घ्यायचा. असं आपला पाट घ्यायचा आणि पाटावरती आपल्याला असं रोल बनवायचा आणि गोळे करायचे छोटे छोटे. आपल्याला समजा आपण वाटीने जर पुऱ्या करत असाल ना तर मोठी चपाती सारखी लाटायची. अशी गोळी घ्यायची आणि पिठामध्ये, सुक्या पिठामध्ये बुडवून अशी आपल्याला पुरी टाईप लाटायची. आणि पुऱ्या आहे ना जास्त पण पातळ नाही करायच्या आणि जास्त जाड नाही करायच्या. आता बघा तुम्हाला एक पुरी करून दाखवते. हे डब्याचं झाकण घेतलंय बघा, असं असं काटाचं घ्यायचं, असं पातळ काट असतो ना किनारी, असं घ्यायचं पुरीला कधी पण. आम्ही पहिले मला भाकऱ्या चपात्या करायला यायच्या नाहीत ना, तेव्हा मी वाकड्या तिकडे लाटायची आणि त्याच्यावर ताट मारायची उपडी, म्हणजे असे गोल चपाती यायची. पुऱ्या बघ मस्त लाटून घेतलेत गोल गोल. आपल्याला ग्लास असेल ना, ग्लास मारायचा, त्याच्यावर झाकण मारायचा, वाटी मारायची आणि गोल करायची. आता मी पहिली आहे ना ही एक छोटी टाकते. शेवटचा पीठ उरला होता, ते तेल तापलंय काय बघूया. छोटी टाकून तापलंय, तेल तापलंय मस्त. आणि टाकली ना पुरी की अशी धाऱ्याने अशी जरा जरा त्याला टच करायचा, म्हणजे कशी ती पुरी आहे ना फुलते. त्या पुऱ्या कसल्या दुधी भोपळ्याच्या मस्त छान आहेत ना. छान फुगली ना. सगळं फुगणार, असे चांगले फुलतात पुऱ्या. बघा इकडे आपल्या पुऱ्या, ही आपली इकडे भाजी. भाजी एका भाजीचे 2 प्रकार, म्हणजे एका भाजीतूनच आपलं पूर्ण जेवण झालं असं बोलू शकतो. पुरी भाजी, पुरी पण दुधीची, भाजी पण दुधीची. हा, आपल्याला पुऱ्या खायला वाटली तर आपलं भाजी आहे ना त्याच्यामधून आपल्याला पुऱ्या बनवायचे. चला आता अशा मम्मी सर्व करून घेते. पुऱ्या चांगले फुगतात ना. आता ही चपलेली साईडला ठेवली, आता हवा गेली ही साईडला ठेवली, त्याच्या जागेवर आता ही परत फुगलेली टाकते. बघ अशा पुऱ्या बघून तोंडाला पाणी नाही का सुटणार. भाजी किती सुंदर झाली आहे, मस्त झाली आहे ना. आता पुरी आणि भाजी खायला या. बस सर्वांची मम्मीने हवा काढली. हवा काढली ना, हवा जाते. तिकडे आपली पुरी भाजी, दुधीची पुरी आणि दुधीची भाजी रेडी. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तर तुम्ही तिकडे आपली रेसिपी बघितलीच. आता इकडे एक तुकडा तोडलेला आहे. दुधीचीच पुरी, दुधीची पुरी फक्त खाऊन दाखवतो. आणि कमेंट आली होती ना, काकी तुम्ही असंच कमी साहित्यामध्ये दाखवा. कमी साहित्यामध्ये एका भाजीमध्ये 2 प्रकार दाखवले आणि एकदम कमी साहित्य. कोथिंबीर नको, मिरची नको. आता एकदा काय झालं, हे पहिलं सुरुवातीला जसं आपलं लॉकडाऊन आलं तेव्हा मसाल्यावाल्याकडे लाईन लागलेली कोथिंबीर मिरची घ्यायला.
पण एकदम छान झाली, एकदम नरम नरम झाली आहे आणि खुसखुशीत एकदम एकदम. खुशखुशीत झाली, एकदम मस्त वाटते. आणि भाजी तर एकदम साधी आहे पण एकदम चांगली आहे. दोन्ही रेसिपी एकदम चांगली झाली. कॉम्बिनेशन म्हणाल तर एकदम पुरी भाजीची आपल्याला कशी एकदम मस्तच माणूस आवडीने खातो, तर ही रेसिपी पण एकदम छान झाली. जेवण झालं माझं एवढंच जेवण आता मला काही दुसरं काय खायची गरज नाही. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. दुधीचा असं प्रकार, दुधी आणलं की एक नाही तर दोन नाही तर तीन काहीतरी असं वेगवेगळं बनवायचं आणि आपल्या फॅमिलीला खायला द्यायचं. दुधीचे आपले कोफ्ते पण झालेले आहेत, दुधीचे सगळे भाज्या झालेले आहेत, तर भरपूर प्रकार झालेले आहेत. आता तर भाज्या नाही भेटत म्हणून पप्पूने दुधी आणला, तर म्हटलं करू काय. दुधीचे असो किंवा कोणतेही असो, बघा कोणत्याही रेसिपीमध्ये जो मेन इन्ग्रेडियंट असतो ना, समजा ह्याच्यात दुधी आहे तर दुधीचे सर्व रेसिपी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील. सर्व समजा कारल्याची काय भाजी बनवायची, कारल्याचे सर्व भेटतील. समजा आम्ही आमटी बनवले तर किती प्रकारच्या आमटी या चॅनलवर दाखवले गेले ते सर्व तुम्हाला खाली भेटतील. समजा सोयाबीन दाखवले तर सोयाबीन पासून सोयाबीन मंचुरियन, सोयाबीन चिली, सोयाबीन भाजी, सोयाबीन ग्रेव्ही सर्व काय बनवले ते सर्व आपल्याला तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच भेटणार. तर तुम्ही नक्कीच चेक करा. व्हिडिओ कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि 2 वस्तू नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा. आणि ही तर रेसिपी तुम्ही शेअर कराच, कारण आता हल्ली कसं माहिती अजून सुरुवातीला पुढे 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 पण राहतंय, त्याच्यामुळे टेन्शन येतोय माणसाला. रेसिपी तर एकदम टेस्टी आहे, एकदम आणि छान. बाहेर जाऊ नका, कृपा करून घरातच बसा, घरी बसा आणि अशी पुरी भाजी खा.